मोदी सरकारचा करायचं काय? मोदी सरकार। देखिए, जमहूरियत के अंदर जो लोकतंत्र साबित रहता था इतने दिन, उसको अभी खतरा पैदा हो गया है। जो ईडी जैसे, सीबीआई जैसे और इनकम टैक्स के जैसे जो सेंट्रल गवर्नमेंट के अंदर डिपार्टमेंट आते हैं, उनके तरफ से महाराष्ट्र में जो आदमी अच्छा काम कर रहा है, जो आदमी वानखेड़े जैसा का पर्दाफाश कर रहा है, वैसे लोगों के नज़रों में लाने के बाद उनको वो बात ध्यान में रखते हुए आज नहीं तो कल अपने को इनको घेरना पड़ेगा, ऐसी जाति करके नवाब मलिक साहब के सुबह घर पे 4 बजे निकल जाना, उनको चौकसी को लाए, इंक्वायरी को लाए, पूछताछ करने को लाए, ऐसी बात बताना और उनको दोपहर में कहलाना कि इनको अटक कर दी गई और शाम में पेश करना और बोल देना कि उसकी वजह ये थी कि जैसा इनको पेश करेंगे वैसा ये रिजाइन देंगे और फिर और कल बोलने को आएगा कि महाविकास आघाडी सरकारचा एक मंत्र्याचा बळी गेला। लेकिन हमारे जो नवाब मलिक साहब है वो डरने वालों में से नहीं है और वो संघर्ष करने वालों में से और उनके पीछे कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस और शिवसेना उनके पीछे कंधे को कंधा लगा के उनके साथ में है। इसलिए भारतीय जनता पार्टी को ये सबक मिलने वाला है। इस सिलसिले में नवाब मलिक को अटक करने के बाद ये सबक मिलेगा, आइंदा से किसी के ऊपर भी नजर उठा के ना देखें। इस तरीके से आज हमने कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस और शिवसेना के औरंगाबाद जिले के कार्यकर्ता, शहर के कार्यकर्ता, नेता एक जगह आकर उनका हम निषेध यहाँ किए हैं और इसके बाद भी उनको यदि इससे फर्क नहीं पड़ा तो हम लोग जनता जनार्दन के साथ रास्ते पे उतरेंगे। शुक्रिया। सर, एक सवाल है, औरंगाबाद की जिला परिषद में भी एक भ्रष्टाचार का मामला प्रकरण सामने आया है। औरंगाबाद के खासदार तजरी साहब ने इसको उठाया है, इसके ऊपर आपकी क्या भूमिका आघाड़ी सरकार की? उन्होंने सीधा आरोप लगाया कि मुझसे कमीशन मांगा जा रहा है, इसके ऊपर आपकी क्या? क्योंकि भ्रष्टाचार की बात चल रही है, भ्रष्टाचार में नो कम्प्रोमाइज। अपने जिले के खासदार इम्तियाज जलील साहब ने जो बात वहाँ कही है, ये हमारे औरंगाबाद के लिए शर्मनाक वाली बात है। यदि ऐसा होता होगा ये बहुत गलत है और हमारे खासदार ने यदि उसको पुलिस में एक इंक्वायरी का लेटर दे दिया तो अपनी सरकार पूरी छानबीन करके जो भी उसमें दोषी है उसके ऊपर कार्रवाई करेगी। अगर उनका दावा सिद्ध होता है, उनका आरोप सिद्ध होता है तो क्या आप उनके साथ हैं भ्रष्टाचार के स्वरूप से? यदि कोई भी भ्रष्टाचार करता है तो वो कानूनन नहीं है, तो नेचुरली हमारी सरकार गैर कानूनी काम करने वालों के साथ भी कभी भी नहीं रहेगी। सर, असंच हे चालत राहिलं तर आज दुसऱ्याच्या घरात आग लागलेली आहे, उद्या आपल्या घरात लागल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन याचा निषेध नोंदवण्याची गरज आहे आणि जनता जनार्दनाला सांगायची गरज आहे, बाबा आता काही दिवसांनी या देशामध्ये गुंडा राज येणार आहे, काही दिवसानंतर या देशामध्ये हुकुमशाही येणार आहे। परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहून ठेवली त्याची तोडमोड करायचं काम हे मोदी सरकार करताय आणि आपल्याला दिलेला लोकशाही अधिकार हिरावून घेण्याचं काम करताय आणि कोणाच्या माध्यमातून? त्या ईडीला काय पुढे करताय, केंद्राच्या पोलिसाला काय पुढे करताय, इन्कम टॅक्सला पुढे करताय, सीबीआयला पुढे करताय। या पद्धतीने जर तुम्ही काम करणार असाल तर आज नाही तर उद्या जनता जनार्दन आपल्याला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही। तुम्ही पाहिलंय उत्तर भारतामध्ये त्यांच्या निवडणुकीला किती गर्दी होते आणि किती खुर्च्या रिकाम्या राहत आहे। थोडे दिवस थांबा, असं देशभर चित्र पाहायला मिळणार आहे आणि म्हणून मला पवार साहेबाला, आदरणीय उद्धवजीला, आदरणीय सोनियाजींना धन्यवाद दिले पाहिजे की या महाविकास आघाडी सरकारची स्थापना करून भारतीय जनता पक्षाला खऱ्यासारखं बाजूला ठेवलं, त्यांना मी धन्यवाद दिले, त्यांना मी सलाम केला। काळाचं पावलं ओळखून या जातीवादी पक्षाला खऱ्यासारखं बाजूला करण्याची गरज होती आणि ती गरज ओळखली आणि 3 पक्षाचं आघाडीचं सरकार या ठिकाणी स्थापन केलं। मला काय मिळालं, तुला काय नाही मिळालं याला महत्व नाही, पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही जर आपण चुकीचं वागलो तर, आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन आज संघर्ष करावा लागेल। काल शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमदार रामदास दानवे यांनी ही बैठक या ठिकाणी काल आयोजित केली। काँग्रेसचे आणि
राष्ट्रवादीच्या सगळ्या शिवसेनेच्या सगळ्या तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्याला बोलवलं आणि सांगितलं की आपल्या सगळ्या मंडळीला काही प्रमुख लोकांना इथं एकत्र येऊन निषेध आंदोलन करावं लागेल. आज नवाब मलिकार्जावर वेळ आहे, उद्या अजून कोणावर येऊ शकते. आपली जबाबदारी आहे ते आपण उद्या आलं पाहिजे. तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी आवाहन केलं. सर्वच्या सर्व घटक पक्षाची कार्यकर्ते नेते सगळी मंडळी इथं आली. याचं एकच कारण आहे, जी वज्रमूठ बांधली ना महाविकास आघाडीची ती खऱ्या अर्थाने महत्वाची आहे आणि ती वज्रमूठ ही निश्चितपणाने एकत्रितरित्या आपल्याला भारतीय जनता पक्षावर हल्ला करावा लागणार. पण आम्ही लोकशाहीला मानणारी माणसं आहे आणि म्हणून ती लोकशाही अबाधित राहिली पाहिजे. ती अबाधित राहिली नाही तर आज नाही तर उद्या प्रत्येकाच्या घरावर हा निश्चितपणाने काही ना काही संकट आल्याशिवाय राहणार. पण आपण सगळी मंडळी या ठिकाणी आजच नाही, इथून पुढच्या काळात सुद्धा हे आंदोलन अजून तीव्र करावं लागणार आहे. त्यांना असं वाटायला लागलंय की मी मुख्यमंत्री का झालो नाही, माझं सरकार का आलं नाही. खरा पोटातला पोटसूळ उठलाय तो इथे आहे. पण मला धन्यवाद दिले. मी मगाशी बोललो की या आपल्या तिन्ही पक्षाच्या नेते मंडळीने ज्या पद्धतीने त्यांना बाजूला सारलं ते निश्चितपणाने हे अभिनंदनास पात्र आहे आणि हे आज नाही तर उद्या याचं जीत आपल्याला निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. अजून काही नाही, अजून खूप गोष्टी आपल्याला संघर्षामध्ये उतरून कराव्या लागणार आहे. आज मी परत एकदा तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्याचं नेते मंडळीचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवादही देतो. इथून पुढच्या काळात सुद्धा हे एकीचं स्वरूप, हे एकीचं बळ आपल्या सगळ्यांना दाखवावंच लागेल. कोण गुणात नाही. कोणीतरी मंडळी आली म्हणजे शिवसेनेचे लोक कमी आहे का, राष्ट्रवादीचे लोक कमी आहे का आणि याचे आमच्या काँग्रेसचे लोक कमी आहे का. पण मला दानवे साहेबांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी प्रत्येकाला सांगितलं आता वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आता घोषणा द्यायची. एकदा राष्ट्रवादीने घोषणा दिल्या, एकदा काँग्रेस पक्षाने घोषणा दिल्या, पुन्हा एकदा शिवसेनेने घोषणा दिल्या आणि जेव्हा आपापल्या घोषणा दिल्या तेव्हा आवाज जोरात आला. पण ज्या वेळेला तिन्ही पक्षाच्या मिळून पुन्हा एकदा घोषणा द्यायचं काम सांगितलं त्यावेळेला खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीचा आवाज बुलंद झाला आणि दाखवून दिलं तो तिन्ही वाल्यांना की तुम्ही किती मस्ती रस्त्यावर आलात ना तर तुमचे एकाचे निश्चित राहणार नाही. या पद्धतीने इथून पुढच्या काळात सुद्धा आपल्याला हे एकी दाखवावी लागणार आहे. मी फार लांबलचक भाषण या ठिकाणी न करता मी परत एकदा केंद्राचा या ठिकाणी निषेध करतो. आम्हाला काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळीने सुद्धा सांगितलंय की आपण सुद्धा त्यांच्या बरोबरीने सहभाग घ्या. मग ते राष्ट्रवादीचे नेते रस्त्यावर उतरलेले असो, शिवसेनेचे नेते रस्त्यावर उतरलेले असो, तिथं काँग्रेस सुद्धा कुठं तसूभर कमी पडणार नाही याची काळजी आपण घ्या. आमचे शहराध्यक्ष आज बाहेरगावी असल्यामुळे ते इथं नाहीये, नाही तर कोणीतरी म्हणत इथं तो शहराध्यक्ष थाईच नाही. आपल्यामध्ये औरंगाबादमध्ये जरा त्या कुचर हॉटेलची चर्चा जास्त चालते, म्हणून त्याचा सुद्धा मी खुलासा केला पाहिजे. कारण माझी शहराध्यक्ष दोन आहे, एक चोपर एक दोघं पण आले. त्याचं कारण असं की आम्ही कुठेही मागं नाही आहे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये बरोबरीने पावलावर पाऊल ठेवून चालायची भूमिका ही काँग्रेस पक्षाची कायम राहणार आहे हे या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.